नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळंतपणानंतर बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीचा आहार कसा असावा, शरीराची झीज भरून काढण्यासाठी, आईचं दूध वाढण्यासाठी बऱ्याचशा पौष्टिक चविष्ट अशा रेसिपीजही आपण या चॅनलवरती पाहिलेल्या आहेत। तसेच नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी याबद्दलचेही बरेचसे उपयुक्त व्हिडिओ पाहिलेले आहेत। आज आपण बाळंतिणीला देण्यासाठी 4 प्रकारचे पौष्टिक सूप तयार करणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। चला तर मग आपण रेसिपीजला सुरुवात करूया। पहिला आहे गाजर। त्यासाठी मी पॅन मध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यावरती कांदा परतून घेणार आहे। तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपामध्ये हे सूप बनवू शकता, त्यामुळे याची चव आणि पौष्टिकता अधिक वाढेल। आता त्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालूया। मी घातलेले आहे थोडीशी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र। आणि आता हे छान परतून झाल्यानंतर मी गाजराचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि पाणी घालून हे गाजर मऊ शिजेपर्यंत म्हणजे साधारण 7 ते 8 मिनिट आपण हे छान शिजवून घेणार आहोत। अगदी झटपट तयार होणारे हे सूप आहे। पचनास खूप सोपं जातं। आईचं दूध वाढवण्यासाठीही जितके तुम्ही द्रव पदार्थ आणि पौष्टिक पदार्थ आईला आहारात द्याल तेवढं आईचं दूध वाढतं, शरीराची झीज भरून यायला मदत होते, पचन सुधारायला मदत होते। आता हे छान थंड झाल्यानंतर, कोमट झाल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया आणि त्यानंतर हे सूप गाळून थोडंसं गरम करून पिण्यास तयार आहे। अगदी झटपट तयार होतं। 7 ते 8 महिन्याच्या बाळालाही तुम्ही हे असं सूप तयार करून देऊ शकता। बाळंतिणीला दररोजच्या आहाराच्या अगोदर, संध्याकाळच्या जेवणाच्या अगोदर असं सूप द्यायला हवं, म्हणजे पचन सहज होण्यास मदत होते। काही मसाले जे की आवश्यक असतात ते पोटामध्ये जातात, रोगप्रतिकार शक्ती वाढते, भूक वाढायला मदत होते, त्यासोबतच पचनही सुधारतं, शरीराला ताकद मिळायला मदत होते। त्यामुळे असं गाजराचं सूप तुम्ही बाळंतिणीला तयार करून नक्की देऊ शकता। याचे भरपूर सारे फायदे बाळंतिणीला होतात आणि पर्यायाने आईच्या दुधामधून याचे फायदे बाळालाही मिळतात। त्यामुळे अशा पद्धतीचे चविष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार होणारं सूप बाळंतिणीला नक्की द्या। दुसरा आहे दुधी भोपळ्याचं सूप। बाळंतपणानंतर दुधी भोपळा आवर्जून खाल्ला जातो। आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन बी, प्रोटीनचा खूप चांगला स्रोत आहे। त्याची मी साल काढून याचे छोटे छोटे तुकडे करून घेते आणि मी पॅन मध्ये आता थोडेसे मसाले घातलेले आहे। मिरी, लसूण, दालचिनी, तमालपत्र घातलेलं आहे आणि थोडासा कांदा आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया। कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण जो भोपळा कापून घेतलेला होता तो भोपळा मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि पाणी टाकून आपण हा 8 ते 10 मिनिट मऊसर शिजवून घेणार आहोत। शिजण्यासाठी याला आपण थोडंसं मीठही घालूया। आता भोपळा व्यवस्थित शिजून झाल्यानंतर मिक्सरला तो वाटून घ्यायचा आणि तो गाळून आपण त्याचं सूप सर्व करू शकता। भोपळा हा पचनास हलका असतो, पचन सुधारण्यासाठी, ऊर्जा निर्माण करण्यासाठी, उष्णता कमी करण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी खूप उपयोगी असतो। तसेच दुधीच्या बिया हा स्मरणशक्ती वाढवण्यासाठीही फायदेशीर असतात। त्यामुळे हे सगळे फायदे बाळंतिणीला तर होतातच, शिवाय आईच्या दुधातून ते बाळालाही होतात। तर अगदी चविष्ट आपण हे सर्व केल्यानंतर कोणालाही कळणार नाही की हे भोपळ्याचं सूप आहे, एवढं हे चविष्ट होतं। बऱ्याच वेळा भोपळा आवडीने खाल्ला जात नाही, तर अशा वेळी भोपळ्याचं सूप आवर्जून घ्या। तिसरं आहे पालकाचं सूप। पालक हा खूप पौष्टिक असतो, बाळंतपणात आवर्जून खाल्ला जातो, हे आपल्याला माहिती आहे। असं सूप जर करून दिलं तर ते अधिकच पौष्टिक ठरेल, शिवाय भरपूर सारी भाजी खाण्यात येते। तर त्यासाठीही मी तेल गरम करून त्याच्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, कांदा परतून घेते व्यवस्थित। त्याच्यामध्ये मी थोडीशी मिरी घातलेली आहे आणि बारीक चिरून धुतलेला पालक मी त्याच्यामध्ये घातलेला आहे। आता हे मी एक 4 ते 5 मिनिट शिजवून घेणार आहे आणि व्यवस्थित शिजल्यानंतर आपण हे मिक्सरला वाटून घेऊया। अगदी झटपट तयार होतं हे सूप। त्याला जर तुम्हाला जास्त घट्टपणा हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालू शकता किंवा बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ घातलं तरीही चालेल। आणि आता आपण हे थोडंसं मीठ घालून गरम करून बाळंतिणीसाठी सर्व करू शकता। भरपूर पौष्टिक असं हे सूप होतं। आईचं दूध वाढायला, त्यासोबतच बाळंतपणामध्ये भरपूर सारा रक्तस्राव झालेला असतो तो भरून निघण्यासाठी हे सूप खूप फायदेशीर ठरतं। त्यामुळे
बाळंतिणीला दिवसातून 1 वेळा यातलं कुठलंही सूप आवर्जून द्यायला हवं। शेवटचं आणि चौथं आहे कुळिथाचं सूप। कुळिथाचं सूपही बनवायला अगदी झटपट, सोपं आणि पटकन बनवणार आहे। तर इथे मी हे थोडेसे कुळीथ घेतलेले आहेत। कुळिथाला हे कडधान्य आहे, याला हुलगा असंही म्हटलं जातं। आता 5 ते 6 मिनिट मी हे व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला आपण त्याची बारीक पेस्ट करून घेऊया। चवीला अगदी उत्तम होतं हे सूप। कुळीथ हा प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, आयर्न, कार्बोहायड्रेटचा खूप चांगला स्रोत आहे। बाळंतपणामध्ये झालेल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी, शरीरात ताकद येण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी होण्यासाठी, मूळव्याध कमी होण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, तसेच जर तुमचं पोट बिघडलेलं असेल तर ते सुधारण्यासाठी, सर्दी कफ कमी करण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी, रक्तशुद्धीसाठी कुळीथ खूप उपयोगी ठरतो। आता ही पावडर मी पाण्यामध्ये थोडीशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण सूप तयार करायला घेऊया। तर इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे। तेलाच्या ऐवजी हे सगळे सूप तुम्ही तुपावरतीही बनवू शकता। आणि आता याच्यामध्ये मी मोहरी, जिरे, धणे जिरे पूड, हिंग, हळद आणि अद्रक लसणाची फोडणी करून घेणार आहे। साधारण मिनिटभर हे परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि आपण जी ही पेस्ट तयार केली होती ती त्याच्यामध्ये घालून हे सूप आपण 5 ते 6 मिनिट शिजवून घेऊया। तुम्हाला जसं घट्ट किंवा पातळ हे सूप हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही हे कुळिथाचं सूप पावडर ॲड करून घट्ट किंवा पातळ करू शकता। बाळंतपणानंतर बऱ्याचशा वेळा पाळीच्या तक्रारी चालू होतात, तर त्या कमी करण्यासाठी हे सूप खूप फायदेशीर ठरतं। कुळीथ खूप फायदेशीर ठरतो। त्यासोबतच बाळंतपणात जर मधुमेह, कोलेस्ट्रॉल, वजन वाढणं, मूळव्याध असे त्रास झाले असतील तर ते देखील कमी व्हायला मदत होते। त्यामुळे बाळंतिणीच्या आहारात असं सूप नक्की देऊ शकता। अशाच पद्धतीने तुम्ही ताकातलं कडणही बाळंतिणीला देऊ शकता। हे सूप बाळंतिणीसाठी तर फायदेशीर आहेत, याच्यातून भरपूर सारे गुणधर्म बाळंतिणीला मिळतात आणि पर्यायाने आईच्या दुधातून हे सगळे गुणधर्म बाळाला मिळायलाही मदत होते। त्यामुळे बाळंतिणीसाठी तुम्ही अशा पद्धतीचं सूप तयार करून नक्की द्या आणि कसं वाटलं तेही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका। हे अशा पद्धतीचे सूप तुम्ही 7 ते 8 महिन्यानंतरच्या बाळालाही देऊ शकता। त्यांच्यासाठीही हे खूप पौष्टिक आणि चविष्ट राहतात। आशा आहे हे सगळे व्हिडिओ तुम्हाला उपयोगी ठरले असतील। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, वजन, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी चविष्ट रेसिपीजचे व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता। थँक्यू।